तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टी का हो तुम्ही पाहू शकतात भावनिक क्षणाचा खरानीच भावनिक क्षणाचा तुम्ही पळतात विजयी उमेदवार जो आता कौस्तुभ डॉक्टर ह्याच्याबरोबर 7 दिन अपक्ष जरी आमचा आमदार आलो तरी दोघांची एकजूट करून एक मताने माझ्या असंख्य कार्यकर्त्यांनी माझे हितचिंतक आणि माझे आमदार स्पीकर हे जे भाऊ असा वल्लभ भाऊ असा यांच्या सगळे बिचोले अख्खी टीम अरुण नायक असा यांचे सगळ्यांच्या सहकार्यान आणि बिचोलेचे भारतीय जनता पार्टीचे जे टीम असा त्यांच्यानी प्रामाणिकपणे जरी ते सिटीत रावले असले आणि सिटीचे वोटर आले तरी त्यांनी प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी काम केले असा आणि त्यांच्यानी आमचे जे संबंध 5वी पंचायतचे वोटर असा यांचे पयलीं धन्यवाद म्हणटा की वयस्क लोकांनी सुद्धा हेल्थ सारखे नसताना सुद्धा माझ्या प्रामाणिकपणाचे मत घालून प्रामाणिकपणान म्हाका निवडून दिल्लो असा हेका लागून फाटल्याच्या झेडपीच्या अंडर जे कितें प्रोजेक्ट उरलेले आसा किंवा तेणी प्रॉमिस केल्ले आसा ते 100% हांव करपाचो प्रयत्न करतलो आणि हेका लागून फूल मुख्यमंत्र्याचे आणि आमच्या स्थानिक आमदाराचे पूर्ण सहकार्य आसा म्हाका इतकी म्हाका 100% गॅरंटी आसा हेका लागून वोटरांक हांव किंवा आमचे जे हितचिंतक तांकां खंयच हांव कमी लेखचो ना किंवा तांकां तितको खंयच पावोवंक दिवचो ना. तुम्ही पळयतात GNH.